नमस्कार फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. फ्रेंड्स, आज देखील मी तुमच्यासाठी अत्यंत असा महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे. प्रत्येक व्यक्तीला आपण निरोगी असावं, सुदृढ असावं असं वाटत असते, परंतु आपल्याला तरी देखील काही ना काही ह्या समस्या येत असतात आणि यामुळे आपल्याला दवाखान्याची पायरी चढावी लागते. तर तुम्ही सुरुवातीला घरगुती उपाय करून पहा आणि त्यानंतरच तुम्ही दवाखान्यामध्ये जा. तर फ्रेंड्स, सध्या वातावरणातील बदलामुळे सर्दी, खोकला यासारख्या छोट्या छोट्या समस्या आपल्याला सर्रास दिसून येत आहेत. तर जर आपल्याला सर्दी झाली तर आपल्याला छातीमध्ये कफ होतो. कफ झाल्यानंतर आपल्याला सतत खोकल्याची उबळ येत असते, वारंवार खोकला येत असतो. असा हा खोकला आपल्याला खूप त्रस्त करत असतो. तर हा त्रस्त करणारा खोकला तुम्हाला 2 मिनिटांमध्ये कसा घालवायचा यासाठी मी तुम्हाला अत्यंत पॉवरफुल असा उपाय आज सांगणार आहे. फ्रेंड्स, मी आजपर्यंत खूप सारे खोकल्याचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, परंतु तशाच पद्धतीचा आणि रामबाण उपाय आज मी घेऊन आलेली आहे. तर फ्रेंड्स, त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागते त्याची आपण सुरुवातीला ओळख करून घेऊया. या ठिकाणी फ्रेंड्स तुम्ही पाहू शकता, मी 1 चमचा मध घेतलेला आहे आणि 2 लवंगा घेतलेल्या आहेत. तर आपल्या घरामध्ये सहजासहजी हे घटक सहजतेने उपलब्ध होत असतात. तर फ्रेंड्स, हा उपाय करण्यासाठी खूप थोडासा अवधी लागणार आहे, परंतु अत्यंत इफेक्टिव्ह असा उपाय आहे. तर फ्रेंड्स, या लवंगा थोड्याशा अशा कुस्करायच्या आहेत आणि आपण या मधामध्ये ॲड करणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण आपण 5 मिनिटे असंच ठेवायचं आहे. आणि त्यामध्ये या ठिकाणी मी हळद घेतलेली आहे, ती ॲड करणार आहोत. मित्रांनो, हळदीमुळे जे आपल्या घशामध्ये इन्फेक्शन आहे, आपल्या घशाला जर काही सूज वगैरे आली असेल तर ती देखील याने व्यवस्थित होण्यासाठी याची मदत होणार आहे. मित्रांनो, हे मिश्रण आपण बनवल्यानंतर 5 मिनिटे ते तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याचं आपण सेवन करायचं आहे. या मिश्रणातील लवंगा सेवन करण्यापूर्वी आपण काढून घ्यायचे आहेत आणि हे हळद आणि मधाचं सेवन करायचं आहे. फ्रेंड्स, हा उपाय तुम्ही केल्यानंतर तुमचा कितीही तीव्रतेचा खोकला असू द्या, तुमची कितीही खोकल्याची उबळ असू द्या, ती 2 मिनिटांमध्ये नक्कीच थांबण्यासाठी हा उपाय तुम्हाला मदत करणार आहे. आणि फ्रेंड्स, आपलं हे जे लिक्विड आहे याचं सेवन केल्यानंतर तुम्ही या ज्या 2 लवंगा आहेत त्या लवंगा आपल्या तोंडामध्ये ठेवायच्या आहेत आणि चगळून चगळून खायच्या आहेत. फ्रेंड्स, यामुळे काय होणार आहे, तुमचा जो खोकला येत असेल, तुमच्या घशामध्ये जे इन्फेक्शन असतील, छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो कफ बाहेर येण्यासाठी हे मिश्रण तुम्हाला नक्कीच 100% आयुर्वेदिक असं मदत करणार आहे. तर फ्रेंड्स, हा अत्यंत साधा, सोपा आणि चमत्कारिक उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला जो काही अनुभव येईल तो कमेंट बॉक्समध्ये जरूर मला कळवा. नवीन विषय असा मी लवकर येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.